आज आपण भोगीची भाजी बघतो. मिक्स भाज्या त्याच्यात वापरल्या जातात. कच्चे केळे, बोरं घेतली आहेत, हिरवा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, त्याच्यानंतर हरभरे 1 वाटी, छोटी वाटी, तुम्ही प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. पावटे 1 वाटी, हिरवे मटार 1 वाटी, त्याच्यानंतर तूर 1 वाटी, ऊस घेतला आहे 1 वाटी, सुरण 1 वाटी, बटाटा 1 वाटी, अंदाजाने घेतलं आहे सगळं. गाजर 1 वाटी, घेवडा 1 वाटी, पावटा घेतला आहे, सॉरी आपण दाणे पावट्याचे घेतलेत आणि घेवडा घेतला आहे, शेंगदाणे 1 वाटी, कोथिंबीर, त्याला लागणारं वाटण, 2 कांदे लसूण, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आले आणि ह्याच्यामध्ये सफेद तीळ भरपूर प्रमाणात लागतात. ओला नारळ अर्धी वाटी. आता हे वाटण तयार करायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या, 2 कांदे लसूण, ओला नारळ, 2 चमचे जिरं ह्याच्यामध्ये परतून छान लालसर खरपूस रंगावरती घ्यायचं आहे आणि मिक्सरला त्याची पेस्ट करायची आहे. त्याच्यात 2 चमचे सफेद तीळ वापरले. सफेद तीळ वाटणात पण जाणार आहेत आणि फोडणीला पण जाणार आहेत. थंडीमध्ये येणाऱ्या सगळ्या मिक्स भाज्या हिरव्यागार भरपूर प्रमाणात येतात आणि भोगीच्या दिवशी त्या मिक्समध्ये बनवल्या जातात. त्याची चव अप्रतिम असते. त्याच्यामध्ये थोडेसे कंद वापरले जातात, सुरण, कच्चे केळे किंवा रताळंही घालू शकता तुम्ही. मिक्स भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तसं कणगी घालू शकता, करांदे घालू शकता. बाजारात ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या, आत्ता ह्या भाज्या सगळ्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत आणि त्या आपल्याला मिक्स भाज्या वापरून प्रत्येक ठिकाणी जशा जशा अवेलेबल असतील त्या प्रमाणात त्या घ्यायच्या आणि बनवायच्या आहे. मुंबईमध्ये नॉर्मली सगळ्या भाज्या मिळतातच आणि आपण मालवणी पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. आपलं वाटण खरपूस लालसर रंगावर परतून झालं आहे. मिक्सरला मऊगार वाटून घ्यायचं आहे. वाटताना त्याच्यात कोथिंबीर घालायची आहे. आता आपण मातीच्या भांड्यात ही भाजी बनवतो आहे. त्याच्यामध्ये सोरकूल, मातीच्या भांड्याला सोरकूल म्हणतात. तेल घेतलं आहे चांगलं मोठे 2 चमचे. भाजीचं प्रमाण भरपूर असल्यामुळे तेल थोडं जास्त लागणार आहे, कारण त्या छानची तेलाची अशी वर तरी आली ना का भाजीला चव अप्रतिम लागते. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. कांदा परतला आहे, त्याच्यात तीळ परतायचे आहेत छान गुलाबी रंगावरती. तीळ असे तडतडतात परतताना. खरपूस परतून आपलं झालं फोडणी की त्याच्यामध्ये मालवणी मसाला 4 चमचे मी घालते. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कमी जास्त कसं हवं त्याप्रमाणे घाला. वाटणात ऑलरेडी 2 हिरव्या तिखट मिरच्या घातल्यात, त्याचा अंदाज घेऊन तुम्ही मालवणी मसाला वापरा. मालवणी मसाल्यात मुळात गरम मसाल्याने सगळं मिक्स असतं, त्यामुळे त्याची चव अप्रतिम येते. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा 2 शिट्ट्या मारून सगळं एकत्र एकजीव करून 2 शिट्ट्या मारून घेऊ शकता. आता हे आपलं वाटण सगळं तेलामध्ये छान परतायचं आहे आणि चांगलं परतून झालं की आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक एक करून ॲड करायचे. शेंगदाणे अर्धा तास भिजवलेत पाण्यामध्ये. टोमॅटो हिरवा वापरला आहे, तुम्ही लालही वापरू शकता. मटार, तूर, पावटे, नंतर हरभरा, बोरं, ऊस, गाजर, बटाटा, घेवडा, बटाटा, सुरण, हे सगळं आता आणि कच्चे केळे मिक्स करून छान परतून घ्यायचं. एकीकडे मी एक टोपभर पाणी उकळायला ठेवलं होतं. उकळतं पाणी ॲड करायचं जर तुम्ही बाहेर बनवत असाल भांड्यामध्ये तर. कुकरमध्ये असेल तर काही गरज नाही. अंगाबरोबर पाणी घालून 2 शिट्ट्या मारून घ्यायच्या. सगळ्या भाज्या बुडतील इथपर्यंत उकळतं पाणी मिक्सर धुवून आपलं जे वाटण्याचं जो होतं ते पाणी थोडंसं घालायचं आहे. चांगलं ढवळून एकजीव करायचं आहे आणि झाकण लावून चांगलं 20 मिनटं बारीकपेक्षा थोडा मोठ्या गॅसवर झाकण ठेवून एक छान उकडवून घ्यायचं आहे. भाज्या चांगल्या शिजल्या पाहिजेत. 20 मिनटानंतर चेक करूया. भाज्या छान आपल्या शिजल्यात, पाणीसुद्धा आटलं आहे. गार्निशिंग वरून कोथिंबीर, नंतर सफेद तीळ, थोडंसं गूळ राहिलं होतं टाकायचं, 1 सुपारी एवढा खडा तो मी आता टाकते.
तो काय वितळतो गरम भाजी असल्यामुळे. गूळ टाकून ढवळून घेऊया. मीठ चवीनुसार, गार्निशिंग कोथिंबीर आणि सफेद तीळ. आपली पारंपरिक मालवणी पद्धतीने भोगीची भाजी तयार आहे खाण्यासाठी.